गुड मॉर्निंग मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेट टू इंडिया ग्रुप या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय। राज्यशास्त्राची लेक्चर सिरीज चालू आहे, त्या लेक्चरमधलं हे कंटिन्युअसली नेक्स्ट लेक्चर राहणार आहे। तर तत्पूर्वी एज्युकेट टू इंडिया ग्रुपच्या कामाविषयी जे काही शिकवण्याचं त्यांचं प्लॅनिंग आहे एज्युकेट टू इंडिया ग्रुपचं, त्याच्याविषयी मी सांगणार आहे। जे नवीन आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांना, जे काही स्टुडंट आहेत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, मग UPSC पासून अप टू MPSC कोणतीही परीक्षा असेल तर त्यांच्यासाठी हे लेक्चर्स खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यांना फायदेशीर ठरणार आहेत। ओके, प्रत्येक विषयाचे 50-50 लेक्चर घेतले जाणार आहेत बघा। म्हणजे राज्यशास्त्र असेल, इकॉनॉमिक्स असेल, त्याचबरोबर हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल। हिस्ट्रीमध्ये 15 लेक्चर एन्शियंट मिडवेलचे राहतील आणि ही जी 50-50 लेक्चरचं जे प्लॅनिंग आहे ते महत्त्वाच्या मुद्द्यांच्यावरती राहणार आहे की जे महत्त्वाचे मुद्दे आजपर्यंतच्या एक्झामला खूप वेळा विचारलेले आहेत रिपीटेड, तर त्यांच्यावरती लेक्चर सिरीज आहेत। सो एज्युकेट टू इंडिया ग्रुपला कनेक्टेड राहा, त्याचबरोबर जे अभ्यास करतायत त्या मित्रांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की महत्त्वाचे मुद्दे परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणते आहेत। आणि त्याचबरोबर एज्युकेट टू इंडिया ग्रुपचं टेलिग्राम चॅनेल आहे, त्याच्यावरतीही जॉईन व्हा, जेणेकरून जे काही मी पॉईंट्स, जे काही PDFs असतील, जे महत्त्वाचे आर्टिकल्स वाटत आहेत मी या एज्युकेट टू इंडिया ग्रुपच्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करत आहे। ठीक आहे, तर आपण सुरू करूया। आपली मूलभूत हक्क चालू होते, त्याच्यामधील कलम 12 पासून कलम 23 पर्यंतची कलमं संपलेली आहेत। आता आपण बघणार आहोत कलम 24। कलम 24 काय आहे, या कलम 24 मध्ये कोणते कोणते मुद्दे देण्यात आलेले आहेत। ओके, तत्पूर्वी कलम 12-13 जे आहे, कलम 12 जे आहे ते राज्यसंस्थेची व्याख्या दिलेली आहे। कलम 13 मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की एखादा कायदा मूलभूत हक्काच्या विरोधात तयार केलेला असेल कायदे मंडळाच्या मार्फत, तर तो कायदा सर्वोच्च न्यायालयाच्या मार्फत किंवा उच्च न्यायालयाच्या मार्फत रद्दबातल केला जाऊ शकतो। कलम 14 पासूनची 18 पर्यंतची जी कलमं आहेत ती समानतेच्या हक्कासंबंधित आहेत। कलम 19 पासूनची 22 पर्यंतची जी कलमं आहेत ते स्वातंत्र्याच्या हक्कासंबंधित आहेत आणि कलम 23 आणि कलम 24 जे आहे ते शोषणाविरुद्ध हक्कासंबंधित आहेत। त्याच्यामधलं कलम 23 जे आहे ते माणसांचा अपव्यापार आणि वेठबिगारी यांना मनाई करण्यात आलेली आहे कलम 23च्या अंतर्गत। आणि आता आपण बघणार आहोत कलम 24। कलम 24 मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की कारखाने, धोक्याच्या ठिकाणावरती कामास बालकांना मनाई करण्यात आलेली आहे। बालकांना काय करण्यात आलेली आहे तर मनाई करण्यात आलेली आहे। आता हे करण्यामागचं कारण काय आहे बघा। एक म्हणजे इथं कलम 24च्या अंतर्गतचे सर्वात महत्त्वाचे मुद्दे मी काढलेले आहेत बघा। कारखाने, खाणी, धोक्याची जी काही ठिकाणं असतील त्या ठिकाणी काम करण्यासाठी लहान मुलांना, म्हणजे लहान मुलं कोणती तर ज्यांची वयवर्ष 14 वर्षापेक्षा कमी आहे त्या लहान मुलांना या ठिकाणी काम करण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे, विरोध करण्यात आलेला आहे। आणि तरीही एखादी व्यक्ती जर त्या कारखान्यामध्ये, खाणीमध्ये जबरदस्तीने त्या लहान मुलाला काम करून घेत असेल तर हा कलम 24चं उल्लंघन केलं जात आहे। कुठेतरी जे शोषण आहे, त्या लहान मुलाचं शोषण केलं जात आहे आणि त्याच्यावरती, त्या व्यक्तीवरती केस फाईल करून त्याच्यावरती स्ट्रिक्टली ॲक्शन घेतली जाऊ शकते। आणि याच्या संबंधितच बाल कामगार कायदा, प्रतिबंध व नियमन कायदा 1986 तयार करण्यात आलेला आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत लहान मुलांचं काय केलं जातं, संरक्षण केलं जातं। आणि त्याच्यामध्ये मग 1996ला सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की जे लोक अशा लहान मुलांना जबरदस्तीने कामावरती ठेवत असतील तर त्यांना 20,000 रुपये दंड आकारला जाईल। त्याचबरोबर दंड आकारला जाईल याचा अर्थ हे 20,000 रुपये त्या लहान मुलाला, म्हणजे चाइल्ड लेबर रिहॅबिलिटेशन फंडच्या अंतर्गत ते त्या लहान मुलांना, जी काही लहान मुलं तिथं काम करतात त्यांच्यापर्यंत दिले जातील। त्याचबरोबर त्या व्यक्तीची, जी काही कारखानदार असेल, खाणीचा मालक असेल, त्या व्यक्तीची जबाबदारी राहील की त्या मुलाचे एज्युकेशन असेल, त्याचं आरोग्य असेल, त्याचबरोबर त्याचं जे काही 2 वेळच्या जेवणाच्या बाबतीचं जे अडचणी असतील त्या पूर्ण करायच्या आहेत आणि त्या मुलाला शिक्षण प्रोव्हाइड करायचं आहे, असं 1996ला सर्वोच्च न्यायालयाने काय केलं होतं, निकाल देण्यात आलेला होता। आणि त्याचबरोबर याच्या अंतर्गतच मग एका आयोगाची स्थापना करण्यात आली। या आयोगाचा मेन उद्देश काय होता, आयोगाची स्थापना 2 लेवलला राहणार आहे। एक म्हणजे केंद्रीय, सेंट्रल लेवलला एक आयोग स्थापन केला जाईल, राज्याच्या लेवलला एक आयोग स्थापन केला जाईल। म्हणजे सेंट्रल कमिशन राहील चाइल्ड राईटच्या प्रोटेक्शनसाठी, म्हणजे बालकांचे जे काही अधिकार आहेत त्यांच्या संरक्षणासाठी केंद्राच्या लेवलला एक आयोग स्थापन केला जाणार आहे, राज्याच्या लेवलला एक आयोग स्थापन केला जाणार आहे। आणि या आयोगाच्या मार्फत, जसं आपली MPSC आहे म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन असं म्हटलं जातं ना, आयोगच आहे तो, तसंच हा काय असणार आहे तर लहान मुलांच्या जे काही संरक्षण आहे त्यांच्या हक्कांचं त्यासाठी केंद्राच्या लेवलला, राज्याच्या लेवलला आयोग स्थापन केला जाईल। त्याचबरोबर 2006 मध्येही असं सांगण्यात आलं की जे हॉटेल्स असतील, धाबा असतील, रेस्टॉरंट असतील
जे काही शॉप्स वगैरे असतील, फॅक्टरीज असतील, रिसॉर्ट असतील, यांच्यावरती बाल कामगारांना ठेवणं मज्जाव करण्यात आलेला आहे. असं कोणी करताना जर सापडलं तर त्यांच्यावरती पुन्हा एकदा स्ट्रिक्टली ॲक्शन घेतली जाऊ शकते. कोणत्या नियमानुसार? बाल कामगार कायदा 1986, प्रतिबंध नियम कायदा 1986च्या अंतर्गत त्यांच्यावरती ॲक्शन घेतली जाऊ शकते. आणि 2016ला बघा, हा जो काही चाइल्ड लेबर जो काही ॲक्ट होता 1986चा, याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये बदल करण्यात येऊन त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की जे 18 हॅझार्डस म्हणजे खूप धोक्याचे व्यवसाय आहेत, त्या धोक्याच्या व्यवसायामध्ये त्या लहान मुलांना काम करण्यास मज्जाव करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 65 वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रोसेसिंग असतात. काम करण्याच्या 65 प्रोसेसिंग आहेत. प्रोसेसिंग याचा अर्थ कामाचे जे टप्पे आहेत त्याच्यावरतीही काम करण्यास लहान मुलांना मनाई करण्यात आलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मग लहान मुलं काम करू शकतात. मग त्यांना वाटलं, घरातल्यांना वाटलं की घरातल्यांच्या छोट्या मोठ्या कामामध्ये जर मदत करायची असेल तरी ते लहान मुलं काम करू शकतात, मदत करू शकतात. पण हे 18 प्रकारचे व्यवसाय 65 प्रकारच्या ज्या प्रोसेसेस आहेत याच्यामध्ये मनाई करण्यात आलेली आहे. कोणत्या कायद्यानुसार? तर 2016चा जो कायदा आहे, चाइल्ड लेबरचा जो ॲक्ट आहे, चाइल्ड लेबर ॲक्ट, याच्या अंतर्गत त्यांना मज्जाव करण्यात आलेलं आहे. किंवा चाइल्ड लेबर अमेंडमेंट ॲक्ट असं म्हणण्यात आलेलं आहे. आणि याचं नाव बदलण्यात आलेलं आहे. बघा, नाव याचं प्रिन्सिपल ॲक्ट काय म्हणण्यात आलेलं आहे की चाइल्ड अँड ॲडोलसंट लेबर प्रोहिबिशन अँड रेग्युलेशन ॲक्ट 1986. पुन्हा एकदा मी सांगतो, व्यवस्थित ऐका की चाइल्ड अँड ॲडोलसंट लेबर प्रोहिबिशन अँड रेग्युलेशन ॲक्ट 1986 याच्यानुसार काय करण्यात आलेलं आहे की या व्यवसायामध्ये किंवा या प्रोसेसिंगमध्ये कामास मनाई करण्यात आलेली आहे. आणि असं असतानाही एखादी व्यक्ती त्या लहान मुलाला जर इथं कामाला ठेवत असेल तर त्या व्यक्तीला 6 महिने ते 2 वर्ष शिक्षा केली जाईल. त्याचबरोबर 20,000 50,000 रुपयेपर्यंत त्याला दंड आकारला जाऊ शकतो किंवा दोन्हीही आकारलं जाऊ शकतं. तरीही दुसऱ्या वेळेला त्या व्यक्तीनं तेच कृत्य केलं तर 1 ते 3 वर्षापर्यंतची शिक्षाही त्या व्यक्तीला दिली जाऊ शकते. अशा पद्धतीचं काय कलम 24 मध्ये शिफारस देण्यात आलेली आहे लहान मुलांच्या बाबतीमध्ये. बघा ना, तुम्ही धाब्यावरती वगैरे गेला तर छोटू नावाचा प्रकार एक प्रचलित असतो धाबा हॉटेलमध्ये की छोटू रोटी आणि छोटी वाटेवर काही असतं. बघा, हे कुठंतरी चुकीचं आहे. त्या लहान मुलाला काम का करावं लागतं? काम करण्याचं कारण म्हणजे त्याची आर्थिक परिस्थिती हलाखीची असते, घरची परिस्थिती हलाखीची असते, त्यामुळे त्याला काम करावं लागतं. आणि काम करावं लागत असल्यामुळे त्याला शाळेत जाता येत नाहीये. म्हणून तर भारत सरकारने बाल कामगार संबंधित कायदाही केलेला आहे. त्याचबरोबर कलम 21A जे आहे ते कशा संबंधित आहे? 6 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना फ्री आणि कंपल्सरी शिक्षणासंबंधी देण्यात आलेला आहे. आणि हाही त्या लहान मुलाचा काय असणार आहे? 14 वर्षापर्यंतच्या मुलाचा जे काही मूलभूत हक्क असणार आहे. आणि हक्काचं जर उल्लंघन होत असेल तर त्यांच्यावरती मग राज्यसंस्था असून दे किंवा वैयक्तिक व्यक्ती असून त्यांच्यावरती ॲक्शन घेतली जाऊ शकते. ओके, तर अशा पद्धतीचं कलम काय आहे? 24 आहे. तर मी इथं थांबणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांच्या बरोबर शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि बाकी व्हिडिओ मी छोट्या स्मॉल 10 मिनिटाच्या, 12 मिनिटाच्या, 15 मिनिटाच्या आसपास का बनवत आहे? याच्यापेक्षा जास्त लेंदी पण बनवू शकतो, पण प्रॉब्लेम हा होऊ शकतो की तुमचं जी काही बघण्याची इच्छा आहे तेवढी राहू शकत नाही आहे. सो 8-10 मिनिटाच्या किंवा 15 मिनिटाचे जास्तीत जास्त व्हिडिओ असतात. ते बघण्यासाठी आपला जो माइंड असतो तो प्रिपेअर झालेला असतो. ते मुद्दे व्यवस्थित अंडरस्टँडिंग होत असतात, समजत असतात. एक सायकॉलॉजी आहे त्याच्या पाठीमागची. सो त्याच्या बेसिसवरती मी 15 मिनिटापर्यंत व्हिडिओ बनवत आहे. ओके, तर मी तर थांबतो. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांच्या पर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा जेणेकरून जे काही या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.